नमस्कार, आज आपण गार्लिक ब्रेड बनवणार आहे। त्यासाठी काय काय प्रोसेस करायला लागते ते तुम्हाला सांगते। सर्वात प्रथम 1 वाटी पाणी, डबल 1 वाटी दूध। आता जे पाणी आणि दूध आहे ते गरम करायला ठेवायचं आहे। मस्तपैकी गरम होऊ द्यायचं। गरम झालं की त्याच वाटीमध्ये 1 वाटी हे मिश्रण म्हणजे जे पाणी दूध आहे ते काढायचं। साइडला डबल 1 छोटस भांड घ्यायचं आणि तिच्यामध्ये 1 चमचा इस्ट टाकायचं। एक चमचा साखर टाकायची आणि ते दूध आणि पाणी मिक्स आहे ते थंड झाल्यानंतर म्हणजे कोम भाजी ते तिच्यात टाकायचं। मस्तपैकी हलवून घ्यायचं। गरम पाणी किंवा दूध टाकायचं नाही, कोमट टाकायचं म्हणजे ते इस्ट आहे ते मस्तपैकी फुलून वर येणार आणि झाकण ठेवून साइडला 5 मिनिटांनंतर ते फुलणारच आहे। आता इथं आपण एका प्लेट मध्ये त्याच वाटीनं 3 वाटी मैदा घेतलेला आहे। आता बघा 5 मिनिटांनं जे इस्ट आहे ते पूर्ण फुलून वर आलेलं आहे। कोमट पाणी किंवा कोमट दूध किंवा पाणी दूध मिक्स करूनच टाकावं लागतं। थंड पाण्याचा वापर नाही करायचा, नाही तर इस्ट जे तुमचं ऍक्टिव्ह होणार नाही। आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकलं आणि ते पीठ आणि मीठ सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि साइडला असा एक मधात भाग करायचा आणि हे इस्ट याच्यामध्ये टाकून द्यायचं। अशाच प्रकारे करा, जे गार्लिक ब्रेड आहे कधीच चुकणार नाही। आता हे मस्तपैकी एकत्र करून घ्यायचं थोड्या हलक्या हाताने। आता आपण जे 1 वाटी पाणी 1 वाटी दूध घेतलेलं होतं ते आपल्याला ह्या 3 वाटी मैदा घेतला। याच्यामध्ये किती लागणार आहे ते बघत आहे आपण आणि तुम्हाला लास्टला किती ते पाणी दूधचं मिश्रण आहे ते उरलं ते पण दाखवणार आहे। थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये ते दूध सोडायचं आहे। सर्व एकखट्टी टाकायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होईल। पीठ आपल्याला थोडस जास्त घट्ट पण नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे, समप्रमाणात पीठ भिजवायचं आहे। तसंच त्यानुसार आपल्याला थोडं थोडं करून ते दूध टाकायचं आहे। हे बघा 2 वाट्यामधून एवढंस दूध उरलेलं आहे। आता जो गोळा आपण तयार केलेला आहे मैद्याचा, तर एका साइडला आपण कोणतं पण भांड घ्या आणि त्याला थोडंसं तेल लावा आणि हा गोळा याच्यामध्ये कंप्लीट 1 घंट्यासाठी ठेवून द्या। त्याला रेस्ट करू द्या म्हणजे आराम करू द्या। आता आपण साइडला जे पण आपल्याला भाज्या टाकायच्या याच्यात म्हणजे पनीर जे पण तुमच्या आवडीचं असेल ते टाकू शकतो याच्यामध्ये। पनीर, कॅरेट, कॉर्न, शिमला मिरची, कांदा, टमाटर काय पण टाकू शकतो। पण मी जे टाकणार आहे ते तुम्हाला दाखवत आहे। मी पनीर घेतलेला आहे, तो असा कापून घेत आहे आणि याच्यामध्ये खिसून कॅरेट टाकत आहे। अर्ध कॅरेट घेतलेला आहे आणि जे कॉर्न आहे ते घेतलेले आहे। बस एवढ्याच भाज्या मी याच्यात टाकणार आहे। आता साइडला आपल्याला बटर गरम करायला घेतलं आपण आणि मस्तपैकी जे लसूण आहे, लसूण जास्त वापरायचा कारण की आपण गार्लिक बटर करत आहे। आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर, ऑरिगॅनो, रेड चिली याचा वापर केलेला आहे। पण आपण फक्त बटर आणि लसूण वापरून पण गार्लिक बटर बनवू शकतो। फ्लेवर येण्यासाठी आपण याच्यामध्ये कोथिंबीर, रेड चिली आणि ऑरिगॅनोचा वापर केलेला आहे। आता आपलं गार्लिक बटर रेडी आहे। इथं आपण जे पीठ आहे ते आपल्याला 1 घंट्यासाठी भिजू घालायचं होतं, पण आपण पाऊण घंट्याच्या आतच हे पीठ खुललेलं आहे। पण काही होणार नाही, आता पुढे दिसेलच तुम्हाला मी कसं करणार आहे म्हणून। आता आपल्याला याचे 2 तुकडे करून घ्यायचे आहे। आपण 3 वाटी पीठ घेतलेलं आहे, तर आपण याचे 2च गार्लिक ब्रेड करणार आहे। पण तुम्हाला छोटी साईज करायची असेल तर तुम्ही 4-3 पण
तुकडे करू शकता, पण जी मी 2 करणार आहे ते परफेक्ट आहे, म्हणजे याचं एकदम परफेक्ट गार्लिक ब्रेड बनतं. आता बघा असे उंडे करून आपल्याला एका प्लेटमध्ये ते साईडला मस्तपैकी ठेवून द्यायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण 1 घंटा पीठ भिजू तर आपल्याला फक्त 10 मिनिटं हे साईडला असं झाकून ठेवायचं, पण आपण पाऊण घंटाच ठेवलेला आहे म्हणून आपण 20 मिनिटं ठेवलेलं आहे. 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता जे आपले गोळे आहे डबल साईडनं झालेले आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल. आपण अगोदर 1 घंटा भिजत घातलं तर आपण 10 मिनिटं ठेवायचं किंवा पाऊण घंटा, लवकर काढलं तर अजून 20 मिनिटं समजा असं साईडला ठेवून द्यायचं पीठ, म्हणजे ते परफेक्ट भिजून रेडी होतं. आता इथं आपण एक प्लेट घेतली आणि त्याच्यावर एक सुक्कं पीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपल्याला एक भाकर लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट पीठ रेडी झालेलं आहे. आता ही भाकर तशी फेलून घ्यायची आहे प्लेटवर. याला चपाती तर बोलता येणार नाही, कारण की चपाती आपण बेलण्याने लाटतो आणि भाकर जे हाताने थापतो, मग असंच भाकरीसारखं थापून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच ती भाकर आहे ती जाडसरच करायची आहे. तुम्हाला ऐकताना थोडं हे होत असेल भाकर म्हटल्यावर, पण ही भाकरच आहे आपल्यासाठी, मराठी लोकांसाठी भाकरच आहे. आता बघा ही भाकर आपण थापून घेतली की आपण जे गार्लिक बटर तयार केलेलं आहे ते असं मस्तपैकी एका साईडला लावून द्यायचं. पूर्ण साईडला लावलं तरी चालेल, पण मी एका साईडलाच लावलेलं आहे. जेव्हा आपण गार्लिक ब्रेड बनवतो तर ते गार्लिक ब्रेड फक्त गार्लिक बटर आणि चीजच टाकून बनवतात, पण आपण याच्यामध्ये या भाज्या पण टाकणार आहे, म्हणजे अजून टेस्टी बनण्यासाठी आणि अजून पौष्टिक बनण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण इथं पनीर, गाजर म्हणजे कॅरेट, कॉर्न वापर केलेला आहे. आणि जे पिझ्झावरचे स्टफिंग आपण टाकत असतो, म्हणजे पिझ्झाला फ्लेवर येण्यासाठी कसं टाकत असतो तसंच गार्लिक ब्रेडला फ्लेवर येण्यासाठी हे आपण याच्यात टाकत आहे. तुमच्या आवडीवर आहे तुम्हाला काय टाकायचं आहे म्हणून. मला जे मार्केटमध्ये 4 फ्लेवर भेटले होते तर मी ते सर्व आणलेले आहे आणि ते सर्व हिच्यावर टाकलेले आहे, फक्त चव येण्यासाठी. आणि ते आम्हाला आवडतातच आणि नेहमी आम्ही यांचा वापर करतच असतो. आता इथं आपल्याला भरपूर चीज टाकायचं आहे, म्हणजे जे आपलं गार्लिक ब्रेड आहे एकदम टेस्टी बनणार. तर आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. आपल्याला किती टेस्टी गार्लिक ब्रेड बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला चीज टाकायचं आहे. आम्हाला तर एकदम टेस्टी बनवायचं आहे म्हणून आम्ही जास्तच टाकणार आहे. तर अशा प्रकारे गार्लिक ब्रेड बनतो. तुम्ही बघा खूप सोपी पद्धत आहे. आणि असं याचं तोंड आहे, तिकडं आपण एका साईडला जे सर्व भाजी आहे ती भरली होती. आता दुसरी साईड आपल्याला अशी लावून घ्यायची आहे. त्याचं तोंड मस्तपैकी दाबून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं पण खुल्लं सोडायचं नाही, नाहीतर आपला चीज बाहेर येईल. त्याच्यातून फैलत बाहेर येईल, जसं जसं गरम होईल तसं. पण ते मस्तपैकी तोंड त्याचं दाबून घ्यायचं. खरं सांगायचं म्हणजे तर आतापर्यंत मी गार्लिक ब्रेड बनवलाच नव्हता. आता मी हे सेकंड बार गार्लिक ब्रेड बनवत आहे. पहिले शिकण्यासाठी केला, आता हा दुसऱ्यांदा तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा आपण असे रेषा याच्यावर पाडून घ्यायच्या, कारण की याच्या आतमध्ये जे गार्लिक बटर आहे ते जाईल. आता इथं आपण जे गार्लिक बटर आहे ते आपण चमच्याने लावत आहे, कारण की आपल्याकडं ब्रश नाही म्हणून आपण चमच्याने लावत आहे. खरं सांगायचं म्हणजे तर जे पण माझे केकचं सामान आहे ते वर ठेवून दिलेलं आहे, कारण की 1 वर्ष झाले मी केक बनवलं नाही, मग त्याच्यासोबत ब्रश पण वरच आहे ठेवून दिले. गार्लिक बटर आपण चमच्यानं, कापसानं, कपड्यानं लावू शकतो नसेल तर, पण मी चमच्यानं लावत आहे. आता इथं बघा जो पेपराचा मी वापर करत आहे तो पेपर तुम्हाला हवा असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईल. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चेकआउट करून तिथं जाऊन ते घेऊ शकता. आता इथं आपण हे गार्लिक ब्रेड याच्यामध्ये टाकत आहे आणि जे कुकर आहे ते आपण 20 मिनिटं गरम करायला ठेवलं होतं. पहिले 2-3 मिनिटं मोठ्या गॅसवर
ठेवलं आणि नंतर कमी गॅसवर 20 मिनिटं गरम केलेलं आहे। आता याच्यामध्ये हे आपण पेपर सहित याच्यामध्ये टाकणार आहे। फक्त थोडं सांभाळून टाका, नाहीतर चटका लागेल। आता आपल्याला हे बेक किती मिनिटं करायचं आहे सांगते। त्याच्या अगोदर आपण जे कुकर घेतलेला आहे, पण जेव्हा आपण बेक करायला ठेवू तर त्याचं जी रिंग आहे आणि ती शिट्टी आहे ती अजिबात लावायची नाही। बिना रिंग आणि बिना शिट्टीचा कुकरचा वापर करायचा आहे। आता हे बघा, दुसरं पण जे गार्लिक ब्रेड आहे ते आपण करून घेणार आहे। तिच्यामध्ये आपण हा पिझ्झा सॉस टाकलेला नव्हता पहिल्या ह्याच्यामध्ये, पण दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण पिझ्झा सॉस टाकत आहे। मी तुम्हाला म्हटलं ना, आपल्याला जे आवडेल ते आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो। असं काही नाही की हे टाकायचं नाही आणि ते टाकायचं नाही, आपल्या आवडीवर आहे आपल्याला काय काय टाकायचं आहे। हे बघा, मी तुम्हाला खरं खरं सांगितलं आहे की मी गार्लिक ब्रेड कधीही बनवला नव्हता। मी तुम्हाला सांगण्यासाठीच पहिल्यांदा एकदा बनवला आणि हा दुसऱ्यांदा गार्लिक ब्रेड बनवत आहे। पहिल्यांदा पण मी 2 बनवले होते गार्लिक ब्रेड, आता पण 2 बनवले। पण तुम्ही मला खरं सांगा, गार्लिक ब्रेड खरंच परफेक्ट झाला का आणि अजून मला शिकण्याची गरज आहे का, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा। पण खरं सांगायचं म्हणजे तर हा आपण कुकरमध्ये बेक केलेला आहे। कुकरची आणि ओव्हनची बरोबरी कधी करू शकत नाही। ओव्हन मध्ये परफेक्टच गार्लिक ब्रेड होतो, कारण की आम्ही हा गार्लिक ब्रेड खाल्लेला आहे, एकदम परफेक्ट होता। फक्त काय याच्यामध्ये कमी होतं, कारण की हा आपण कुकरमध्ये बनवला होता। कारण की ओव्हन आणि कुकरची आपण बरोबरी कधीच करू शकत नाही। फक्त इथंच थोडंसं टेस्ट कमी आहे असं म्हणायला हरकत नाही। मग ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी मेहनत वाटत असेल आणि दिसली असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा। आपण 2 गार्लिक ब्रेड बनवले आहे। पहिला गार्लिक ब्रेड मी अर्धा घंटाच बेक केलेला आहे, समजून घ्या। का बेक केलेला आहे, कारण की मी जेव्हा पहिल्या सुरुवातीलाच गार्लिक ब्रेड बनवत होते तर त्याला कलरच आला नव्हता, तर मी ते गार्लिक ब्रेड किमान 1.5 घंटा बेक होऊ दिला। तर त्याच्यामुळे काय झाला, सर्व कडक झाला होता। म्हणून माझ्या लक्षात आलं की जास्त नाही होऊ द्यायचं, म्हणून मी अर्ध्या घंट्या झाला की लगेच हे गार्लिक ब्रेड बाहेर काढला। पण याला कलर तर आला नाही, पण जे चीज आहे बघू शकता किती परफेक्ट झालेला आहे आणि एकदम नरम आणि एकदम मस्तपैकी बेक झालेला आहे आणि खायला तर एकदम टेस्टी होता। एकदम परफेक्ट गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे, फक्त कलर आलेला नाही, कारण की मी अर्ध्या घंट्यामध्येच काढलेला। अर्धा घंटा झाला लगेच काढला, पण कुठं पण कच्चा नाही, कुठं पण फ्लेवर एकदम बिघडेल नाही, एकदम परफेक्ट आहे। आणि जो दुसरा गार्लिक ब्रेड आहे तो मी 1 घंट्याने बाहेर काढला, तर तो पण खायला एकदम परफेक्ट होताच। पण काय झालं, मी गेले होते बाहेर, आरोला घेऊन दाखवण्यात गेले, त्याच्यामुळे तो आल्यानंतर खूप थंड झाला। मला गरम गरम तुम्हाला दाखवता आला नाही। तुम्ही पुढे बघू शकता तो कशा प्रकारे बेक झालेला आहे। तर बघा, बघितलं, एकदम परफेक्ट बेक झालेला होता 1 घंट्याला। पण जेव्हा मी गरम गरम खुल्ला असता तर मी तुम्हाला सांगू शकले असते परफेक्ट की कसं आहे। पण आता थोडा थंड झाल्यानंतर तुम्ही थोडा हा झालेलाच होता, म्हणजे थंड झाल्यावर जेव्हा आपण विकत पण आणतो तो असाच होतो। एकदम परफेक्ट झालेला आहे।